गुड मॉर्निंग फ्रेंड्स। तो कालच्या भागामध्ये आपण इतिहास लेखनाची जी पाश्चात्य पद्धत आहे, ती पाश्चात्य परंपरा आहे, त्या परंपरेची काय वैशिष्ट्य आहे त्याचा आपण अभ्यास केला। त्यासोबतच काही राजकीय विचारवंतांचा पण आपण अभ्यास केला, इतिहासकारांनी विचारवंतांचा अभ्यास केला। तर आज आपण काही महत्त्वाचे विचारवंत पाहणार आहोत। या विचारवंतांनी इतिहासाची मांडणी करताना काय काय बदल करायला हवेत, त्यांनी इतिहासाचा अभ्यास करताना त्यांना काय अडचणी आल्या, आणि त्या अडचणी आल्यानंतर त्यांनी काय केलं की त्या अडचणीला आपण कसं बदलायचं, आणि इतिहास हा करेक्ट लोकांच्या हातात गेला पाहिजे यासाठी या पद्धती अवलंबल्या गेल्या। पूर्वीच्या काळात इतिहास म्हणजे काय, कथा होती, बरोबर। आपण त्याला इंग्लिशमध्ये हिस्ट्री म्हणतो, हिस्ट्री म्हणजे स्टोरी, त्याच्यात HISTORY, हिस्ट्री म्हणजे स्टोरी, बरोबर। पण ती स्टोरी कशी, की नुसती स्टोरी नाही, ती वास्तवत आहे, त्यामुळे त्याला इतिहास आपण म्हणतो। आणि त्यासाठी मग आपण काय काय गोष्टी पाहायला पाहिजेत, कशा पद्धतीनं त्या गोष्टी एका संकलन करताना त्या एका क्रमवार पद्धतीनं मांडल्या पाहिजेत, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास या लोकांनी केला। आता यामध्ये एक महत्त्वाचा विचारवंत आहे, जॉर्ज विलेम फ्रेडरिक हेगेल, हे सुद्धा फ्रान्सचेच होते। तर 1770 ते 1831 हा त्यांचा काळ आहे, सॉरी, हे जर्मन तत्वज्ञ होते, जर्मनी या देशातले होते। मग यांनी काय केलं की तुम्ही पाहिलं, हे सगळे काय फिलॉसॉफीचा अभ्यास करणारे तत्वज्ञ होते। मग यांनी काय केलं, तत्वज्ञ आणि तर्कशास्त्राचा अभ्यास करणारे जी तज्ज्ञ लोक होते त्या लोकांनी इतिहासाला एक वेगळं वळण दिलं। इतिहास हा काही सामान्य गोष्ट नाही, इतिहास ही म्हणजे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, त्याचा समाजावर फार परिणाम होतो, आणि इतिहास म्हणजे काय, पाठीमागच्या लोकांचा अनुभव, बरोबर। मग त्या अनुभवामधून आपल्याला काय, आपल्याला परत अनुभव घ्यायची गरज नाही, इतिहास आपण का वाचावा लागतो, कारण का आपल्याला तो अनुभव घ्यायची गरज नाही। आता इंग्रजांनी आपल्या देशावर राज्य केलं, बरोबर आहे, मग इंग्रजांनी राज्य केलं, कशा प्रकारचा अन्याय केला आणि त्याचा प्रतिकार आपल्या लोकांनी कसा केला, मुघलांनी आपल्या देशावर राज्य केलं आणि शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना करून त्या मुघलांना आपल्या भारतातून पळून लावलं आणि आपलं एक अस्तित्व निर्माण केलं। आता हा परत आपल्याला अनुभव घ्यायची गरज नाही, कारण हे जे महान लोक होऊन गेले, छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजीराजे असतील, त्यानंतर महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या सगळ्या लोकांनी काय केलं माहिती का, जो अनुभव त्यांनी सहन केला तो कडू अनुभव होता, आणि त्यांनी काय केलं की अशी परिस्थिती पुन्हा निर्माण होऊ नये यासाठी आपल्याला इतिहास ऐकावा लागतो, इतिहास वाचावा लागतो, इतिहास अभ्यासावा लागतो। मग यामध्ये काय केलं त्यांनी, की हे जे होते जॉर्ज विलियम फ्रेडरिक हेगल, जर्मन तत्वज्ञ होते, यांनी काय केलं की इतिहासाची मांडणी करताना कशी असली पाहिजे, वास्तव तर्कशुद्ध पद्धतीने मांडली पाहिजे, कारण ते इतिहास म्हणजे काय काही मायथॉलॉजिकल स्टोरी नाही, दंतकथा, मला कालच आपण अभ्यासलो। इतिहास म्हणजे काय, समाजाचं वास्तव, पूर्वीच्या काळात जी काही वास्तवता होती आपली, ती वास्तविकता आपण या ठिकाणी मांडतो, त्यामुळे ती मांडणी करताना ते वास्तव मांडताना ते नुसतं रंजक असलं नाही पाहिजे, बरोबर आहे, ते रंजक नसलं, नुसतं रंजक असलं नाही पाहिजे, तर ते कसं असलं पाहिजे, वास्तव असल्यामुळं तर्कशुद्ध पद्धतीने मांडलं पाहिजे, म्हणजे लोकांना उगत काहीतरी वाटलं नाही किंवा उगं काहीतरी चमत्कार असेल असं नाही, तर ती गोष्ट कशी खरी आहे ही त्यांना वाटली पाहिजे, त्यामुळे त्याची मांडणी कशी आहे, तर्कशुद्ध आहे, कारण हे वास्तव आहे, हे काय खोट्या गोष्टी नाही, इतिहासामध्ये ज्या तुम्हाला गोष्टी आहेत त्या काही खोट्या नाही, त्या गोष्टी कशा आहेत, वास्तव आहे, त्यामुळे ते वास्तव असल्यामुळं त्या तर्कशुद्ध पद्धतीनं मांडणं अतिशय आवश्यक आहे। आणखी काय केलं की इतिहासामध्ये काही घटना मांडण्यात आल्या, मग त्या घटना मांडल्या, आपण काही घटनेचे अंदाज असतात त्या अंदाजाप्रमाणे घटना मांडल्या, पण त्यानंतर काय झालं, काही काळानुसार जे आपण भूगर्भामध्ये जेव्हा खोदकाम वगैरे करतो, जसं हरप्पा मोहेंजोदारो संस्कृती आपल्याला सापडल्या, पुरातत्व विभाग जे काम करतो, मग काय होतं की ते काम करत असताना काय होतं, कुठं बांधकाम करताना काही करताना आपल्याला मूर्ती सापडतात, काही दस्तऐवज सापडतात, काही शिलालेख सापडतात, मग काय केलं पाहिजे की ही जी वेळोवेळी उपलब्ध झालेली जी पुरावे आहेत, त्या पुराव्यांचा ज्या घटना आहेत त्या घटनाशी त्यांचा संबंध आहे का, मग ते घटनाशी संबंध असेल आणि एखादी घटना समजा काही दुसऱ्या पद्धतीची असेल आणि आपल्याला पुराव्यामध्ये जर समजा ती सापडलेली असेल, तर ती त्या पुराव्याच्या आधारे आपण काय केली पाहिजे, तपासली पाहिजे आणि त्याची परत मांडणी केली पाहिजे, हा महत्त्वाचा मुद्दा। आता याच्यात कसं आहे की आता पाहायला गेलं आपण याच्यात काय पाहिलं होतं, ड्रॉबॅक याचा म्हणजे लिमिटेशन्स काय याच्यामध्ये, की विज्ञानाच्या पद्धतीसारखे याच्याला अवलोकन करता येत नाही,
आणि प्रयोग करता येत कारण घटना घडून गेलेली असते बरोबर. पण फ्रेडरिक जॉर्ज फ्रेडरिक हेगेल काय म्हणतो की जरी ही विज्ञानाच्या पद्धतीपेक्षा काही वेगळी आहे याला लिमिटेशन्स आहेत पण या ज्या प्रति या ज्या पद्धती आहेत इतिहासा लेखनाच्या पद्धती या काही विज्ञानाच्या पद्धतीपेक्षा कमी प्रतीच्या नाही. महत्त्वाचा भाग म्हणजे विज्ञानामध्ये जो तुम्ही प्रयोगाद्वारे काही गोष्टी सिद्ध करतो आणि आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो बरोबर आहे पण इतिहासामध्ये आपल्याला काय प्रयोग करता येत नाही. आणि दुसरी गोष्ट कसं आहे की ती घटना घडून गेलेली आहे त्यामुळे आपल्याला त्याचं निरीक्षण नाही करता येत मग इथं निरीक्षण करता येत नाही लिमिटेशन आहे त्याला म्हणजे निरीक्षण करता येत नाही पण त्याचे पुरावे आपल्याला तपासता येतात पुरावे तपासल्यानंतर त्याची मांडणी आपल्याला तर्कशुद्ध पद्धतीने करता येते त्यामुळे त्यामुळे ही विज्ञानाच्या शोध विज्ञानामध्ये जे काही शोध लागलेले असतात त्याच्या पद्धतीपेक्षा थोडी वेगळी आहे पण निश्चितच कमी प्रतीची नाही. या पद्धतीचं पण व्हॅल्यू केवढंच आहे विज्ञानाच्या प्रती एवढंच पद्धती एवढं याही पद्धतीचं व्हॅल्यू आहे असं फ्रेडरिक हेगेल सांगतो. त्याने जे पुस्तक लिहिलेले ग्रंथ आहे एन्सायक्लोपीडिया ऑफ फिलॉसॉफिकल सायन्सेस तुम्ही गुगलवर सर्च केला तर तुम्हाला ते सापडेल. तुम्ही त्याचा संदर्भ पहा त्या ग्रंथाचा आणि मग तुम्हाला लक्षात येईल की फ्रेडरिक हेगेलनं काय काय सांगितलेले. इतिहासाचा अभ्यास करताना इतिहासामध्ये जे तुम्हाला पुस्तकं आहेत तेवढ्यावर तुम्ही थांबायचं नाही त्यासोबत जे संदर्भ ग्रंथ असतात जे तत्वज्ञ आहेत जे काही त्याचे संदर्भ ग्रंथ आहेत ते तुम्ही वाचले पाहिजे. इतिहास तुम्हाला मी प्रस्तावनेमध्ये सांगितलं की इतिहास म्हणजे काय केवळ गोष्टी नाही इतिहास म्हणजे काही परीक्षेपुरता अभ्यासाचा विषय नाही आहे इतिहास म्हणजे आपल्याला जीवनामध्ये जे काही अनुभव जुन्या लोकांनी सांगितलेले आहेत त्या अनुभवाच्या आधारे आपल्याला प्रगती साधायची. वर्तमान काळामध्ये आपल्याला त्या भूतकाळातल्या घटनांचा अभ्यास वर्तमान काळात करायचा आहे भूतकाळामध्ये काही चुका झाल्यात का किंवा त्याने काही चांगल्या चांगल्या गोष्टी केल्यात का या गोष्टीचा अभ्यास करून आपल्याला काय करायचं आहे की वर्तमान काळ आपला वर्तमान काळ तर चांगला करायचाच आहे त्यासोबतच आपल्या भविष्यकाळाचा सुद्धा आपल्या भविष्यकाळात सुद्धा एक निश्चितच चांगला आकार द्यायचा आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं इंदिरा गांधीने म्हटलं होतं की व्हॉट वी आर टुडे इट इज द गिफ्ट ऑफ द पास्ट अँड आवर प्रेझेंट कॅन शेप आवर फ्युचर. त्यामुळे काय होत आज आपण काय आहोत ही आपल्या भूतकाळाची देणगी आहे आणि आपलं वर्तमान काळ हा आपल्या भविष्यकाळाला आकार देतो म्हणून भूतकाळाकाळ भूतकाळ आणि वर्तमान काळ याचं आपल्याला कोरिलेशन करणं जरुरी आहे. म्हणजे जे तत्वज्ञ आहेत त्या तत्वज्ञांनी काय केलं इतिहासाचा अभ्यास करताना संशोधन केलं त्याच्यामधल्या काही त्रुटी आहेत का त्या त्रुटी त्यांनी काय केल्या बदलल्या वगळल्या आणि त्या त्रुटीला मॉडिफाय केलं त्याने रेक्टिफाय केलं काही चुका होत्या त्या रेक्टिफाय केल्या आणि इतिहासाची पद्धत एकदम डेव्हलप केली त्याला म्हणतात आधुनिक पद्धत. आपण त्याला काय म्हणतो आधुनिक पद्धत बरोबर. तर त्यांचा जो ग्रंथ आहे फ्रेडरिक हेगेलचा एन्सायक्लोपीडिया ऑफ फिलॉसॉफिकल सायन्सेस तुम्ही गुगलवर गेल्यानंतर तुम्हाला सर्च करा आणि ते पुस्तक जे ग्रंथ आहे त्याच्यातल्या काही नोंदी घ्या म्हणजे तुम्हाला याचा हा जो कन्सेप्ट आहे हा तुम्हाला एकदम क्लिअर होईल. आता दुसरा आहे लिओपॉल्ड व्हॉन रांके. लिओपॉल्ड व्हॉन रांके हा 1795 ते 1896 हा त्यांचा काळ. 19व्या शतकामध्ये हे सुद्धा जर्मनीचेच होते जर्मनीच्या जर्मनीमधील बर्लिन विद्यापीठामध्ये ते प्राध्यापक होते. मग त्यांनी काय केलं की आता इतिहासामध्ये काही घटना घडलेल्या आहेत मग इतिहासाचा उद्देश काय इतिहास लेखनाची जी परंपरा आहे पाश्चात्य परंपरा यांनी उद्देश काय ठेवला की इतिहासामध्ये जे काही घटना घडलेल्या आहेत त्या घटनांचे जे काही पुरावे आहेत त्या पुराव्याचा अभ्यास करून त्या पुराव्याचा आधार घेऊन घटनेच्या सत्य घटना जी सत्य आहे की नाही तिची सत्य तपासण्यासाठी त्यांनी महत्त्वाचं स्ट्रेस दिलेलं आहे. व्हॉन रांकेने काय सांगितलं की घटना ज्या काही घटना संबंधित दस्तऐवज तुम्हाला उपलब्ध आहेत घटना संबंधित आपल्याला जे काही पुरावे उपलब्ध आहेत तर ते तपासले पाहिजेत आणि सत्यापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि सत्य काय ते समाजासमोर आणलं पाहिजे. कारण इतिहास हे काय एक सामाजिक शास्त्र आहे दिस इज सायन्स. इतिहास हे पुस्तक नाही आहे इतिहास हे सुद्धा एक शास्त्र आहे त्याची सुद्धा एक पद्धती आहे. निश्चितच ती पद्धत विज्ञानाच्या पद्धतीपेक्षा वेगळी आहे पण ती काही कमी प्रतीची नाही तिची त्याची जे किंमत आहे ती सुद्धा विज्ञानाच्या ज्या पद्धती आहेत तेवढी त्याच्या एवढीच आहे असं इथं सांगण्यात आलं बरोबर. यांनी जे व्हॉन रांके यांनी ग्रंथ लिहिलेला आहे द थिअरी अँड प्रॅक्टिस ऑफ हिस्ट्री याचे दोन ग्रंथ आहेत आणि दुसरा आहे द सिक्रेट ऑफ वर्ल्ड हिस्ट्री. द सिक्रेट ऑफ वर्ल्ड हिस्ट्री अँड द थिअरी अँड प्रॅक्टिस ऑफ हिस्ट्री हे दोन ग्रंथ आहेत तुम्ही गुगलवर सर्च करा या ग्रंथाचा संदर्भ वाचा आणि संदर्भ वाचल्यानंतर तुमची कन्सेप्ट आणखी क्लिअर होईल.
लक्षात, तर कसं आहे की एवढ्या नुसत्या गोष्टीवर तुम्ही थांबायचं नाही. म्हणजे एखादा एखादा पाठ तुम्ही अभ्यासताना त्या पाठाशी संबंधित जे काही तुम्हाला आता तुम्हाला यूट्यूब असल्यामुळं, गुगल असल्यामुळं, मोबाईल असल्यामुळं तुम्हाला भरपूर फायदा होतो. बरोबर. आता ती युनिव्हर्सिटी आपल्यासाठी आपल्याला काय म्हणून तिथं वाचता येतं, म्हणून तुम्ही काय करायचं याच्या संबंधित मी काही तुम्हाला पुस्तकाची नावं जे सांगायला संबंधित पुस्तकाची नावे ही पुस्तकं स्वतः वाचायची. आपल्याला सिलेबस जास्त असल्यामुळं आपण काही ते पुस्तकं वाचून तुम्हाला ते एक्सप्लेन करू शकत नाही, आपण फक्त पाठातच अवलोकन करू शकतो. त्यामुळं तुम्हाला सेल्फ स्टडीसाठी हे जे रेफरन्ससाठी बुक्स आहेत, हे रेफरन्ससाठी बुक्स आहेत, हे वाचायचे गुगलवर जाऊन आणि आपण त्याचं पाहायचं, पडताळी करायची काय कुठे आहे, आणि त्यानंतर मग तुमचा अभ्यास नक्की चांगला. बरोबर. मग हे जे दोन आहेत ह्याच्यामध्ये काय केलं, विलियम फ्रेडरिकने काय सांगितलं की तर्कशुद्ध पद्धतीनं मांडणी केली पाहिजे, आणि वॉन रांके, लिओपॉल्ड वॉन रांके यांनी काय सांगितलं की ज्या काही घटना आहेत त्या घटनाशी संबंधित दस्तऐवज तपासायचे आणि त्या घटनेच्या सत्यापर्यंत पोहोचायचे, आणि ती घटना सत्य आहे आणि ती सत्य घटना काय करायची ती मांडायची, जेणेकरून नवीन जे जनरेशन आहे, फ्युचरचं जनरेशन आहे, त्यांना ती करेक्ट माहिती पोहोचली पाहिजे. बरोबर. त्यानंतर आहे कार्ल मार्क्स. कार्ल मार्क्सला सगळे जग ओळखतं. कार्ल मार्क्स 1818 ते 1883 साम्यवादाचा जनक म्हणतात. कार्ल मार्क्सला बरोबर आहे साम्यवादाचा जनक म्हणतात. जगामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष तुम्ही पाहता, मार्क्सवाद आपल्या देशामध्ये एक पक्ष आहे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, तर ते मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जी आहे ती कार्ल मार्क्स यांचे जे तत्व होते या तत्वाच्या आधारावर त्यांनी स्थापन केलेली. याचा मुख्य उद्देश काय की समाजामध्ये जे काही रिसोर्सेस आहेत हे कसे की ह्याचं इनइक्वलंट डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे. पूर्वीच्या काळी काय झालेलं आहे, इनइक्वलंट डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे, याचं वाटप हे इक्वलंट नाही, कसं वेगवेगळ्या पद्धतीने झालेलं आहे. तर ही जी पूर्ण देशाची संपत्ती कशी असली पाहिजे, ही समाजाची संपत्ती असते. कार्ल मार्क्स काय सांगतो की जी जगा देशाची संपत्ती आहे ती कोणाही व्यक्तीची नाही, भांडवलशाहीमध्ये ज्याच्याकडे भांडवल आहे त्याच्याकडेच असते. आपल्या जर श्रीमंत, गरीब आणि मध्यम वर्गाचे तीन वर्ग आहेत. कार्ल मार्क्सलाही मान्य नाही. कार्ल मार्क्स म्हणतो की श्रीमंत, गरीब आणि मध्यम वर्ग असा वर्ग नसले पाहिजेत, सगळे लोक सारखेच असले पाहिजेत, त्याला म्हणतात साम्यवाद. बरोबर. तो आता ते वेगळा भाग आहे, तो नंतर पाहतो. आता कार्ल मार्क्सचा आणि इतिहास होता काय म्हणतात. मग 19व्या शतकाच्या उत्तरार्धात कार्ल मार्क्सनं इतिहासाबद्दल पण काही मान्य केलं. तो काय म्हणतो की इतिहास हा काही अमूर्त स्वरूपाचा नाही, तो काय जिवंत माणसाचा. किती महत्वाची गोष्ट आहे. इतिहास म्हणजे काय किल्ले, राजे यांच्याशी नाही संबंधित. बरोबर आहे. ज्या काही पराक्रम झाले, जे काही लढाया झाल्या याच्याशी संबंधित नाहीये. इतिहास हा अमूर्त स्वरूपाचा नसून तो काय जिवंत माणसाचा आहे. इतिहास कसा आहे, जिवंत माणसाचा आहे. मग उत्पादनाची साधने यांची विल्हेवाट कशी लावण्यात आली, पूर्वीच्या काळी कशा पद्धतीनं त्याचं वाटप होतं आणि आता कसं वाटत आहे. मग उत्पादनाची साधने आहेत त्यांची मालकी ही सर्वांची असली पाहिजे. उत्पादनाच्या साधनांची मालकी ही कशाची असली पाहिजे, सर्वांची असली पाहिजे. त्यामुळं जगामधून गरीब जे लोक आहेत हे काय वर्ग नष्ट होतील, सगळेजण इक्वल राहतील. जसं आपल्या इथं श्रीमंत, मध्यम वर्ग आणि गरीब असे तीन क्लास आहेत, आहे की नाही. त्याला म्हणतो रिच, मिडल क्लास आणि पुअर, हे जे तीन वर्ग आहेत हे वर्ग कार्ल मार्क्सला मान्य नाही. म्हणून इतिहासामध्ये जेव्हा आपण पाहतो तर त्यांना काय झालं, इतिहासामध्ये पूर्वीच्या काळी कसं होतं की संपत्ती कोणाच्या नावानं नव्हती. जेव्हा स्टोन एज पिरियडमध्ये जेव्हा आपण म्हणतो अश्मयुगामध्ये, तेव्हा सगळं जंगल सगळ्यांचं होतं, ज्यांच्या गरजा आहे तेवढे ते घ्यायचे आणि आपलं आपल्या गरजा पूर्ण करायचे. आता काय झालेलं आहे की गरजेपेक्षा जास्त संकलन करणे दिसतं. कार्ल मार्क्स या गोष्टीला विरोध करतो. कार्ल मार्क्स म्हणतो की जे काही जगामध्ये उपलब्ध साधन संपत्ती आहे ती सर्वांची आहे, ती कुणाच्या मालकीची नसली पाहिजे, ती सर्वांची असली पाहिजे आणि सर्वांनी त्याचा वापर केला पाहिजे. आणि माणसांनी काय केलं पाहिजे, सर्व व्यक्तीने काय केलं पाहिजे की आपल्याला आवश्यक आहे तेवढंच घेतलं पाहिजे. गांधीजीने पण सांगितलं, गांधीजी पण काय म्हणतात, एव्हरीथिंग इज अवेलेबल इन द नेचर फॉर युअर नीड नॉट फॉर युअर ग्रीड. गांधीजीने काय सांगितलं की नेचरमध्ये, निसर्गामध्ये सगळ्या गोष्टी तुमच्या गरजेपुरत्या उपलब्ध आहेत, गरजेपुरत्या पुरत्या उपलब्ध आहेत. तुम्हाला लालच म्हणजे ग्रीड जर तुम्हाला असेल तर त्या ग्रीड तुमच्या जे इच्छा आकांक्षा जे आहेत तेवढ्या गोष्टी निसर्गामध्ये उपलब्ध नाही. जर करता निसर्गामध्ये उपलब्ध असलेल्या वस्तू ज्या काही गोष्टी आहेत त्यांच्या पुरतं जर आपण समाधान मानलं तर जगामध्ये कोणताही माणूस दुःखी होणार नाही, असं गांधीजीने पण मान्य केलेलं आहे. ती जी थिअरी आहे ती कोण मांडलेली आहे, कार्ल मार्क्सनं मांडलेली आहे. आता ॲनल्स नावाची एक प्रणाली आहे. फ्रेंच लोकांनी, फ्रेंच जे इतिहासकार होते
त्यांनी काय केलं की त्या अनल्स नावाच्या प्रणालीला एक व्हॅल्यू दिली, ती आधुनिक पद्धत आहे। आधुनिक पद्धतीमध्ये राजकीय घडामोडी, बरोबर, इतिहास म्हणजे की आपण काय म्हणतो राजा लोकांच्या राजकीय घडामोडी, बरोबर आहे, लढाया, पराक्रम या गोष्टी पुरताच आपण मर्यादित इतिहास ठेवतो, तसं नाहीये। तर त्या समाजाशी त्याचा संबंध आहे, समाजामध्ये समाज उपयोगी किंवा समाजाच्या विरोधात ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्या गोष्टी सुद्धा इतिहासामध्ये येतात। तर त्याचा आपण काय केलं पाहिजे, त्यांची तुलना केली पाहिजे, आणि समाजाच्या ज्या काही उपयोगी गोष्टी आहेत त्या गोष्टी आपण आत्मसात केल्या पाहिजे, आणि समाजाच्या विरुद्ध ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपण काय केल्या पाहिजे, सोडून दिल्या पाहिजे। जे चुकीच्या रूढी परंपरा आहेत त्या रूढी परंपरा आपण सोडून दिल्या पाहिजेत, आणि ज्या चांगल्या रूढी परंपरा आहेत ज्याच्यामध्ये सर्वांना समान हक्क, समान कायदा, सगळ्यांना समान गोष्टी भेटतील अशा गोष्टीचं आपण अवलंबन केलं पाहिजे, हे इतिहासामध्ये ही जी प्रणाली आहे अनल्स प्रणाली, यामध्ये तिने सांगितलं। यामध्ये काय सांगितलेलं आहे की इतिहास हा केवळ राजकीय घडामोडीचा नसून मानवाशी संबंधित आहे, त्यामुळे मानवाशी संबंधित असल्यामुळं मानवाशी संबंधित ज्या काही घटना आणि घडामोडी घडतात त्या सगळ्या घटना घडामोडी कशामध्ये आल्या पाहिजेत, इतिहासामध्ये, आणि त्या कशा असल्या पाहिजेत, तर्कशुद्ध पद्धतीने। आता हे सगळे जे विचारवंत आहेत यांनी काय केले, प्रत्येकाचे विचार कसे वेगळे आहेत पण ते एका लाईनला आहेत, प्रत्येकाचे विचार कसे वेगळे आहेत पण ते सगळे कसे एकाच लाईनला आहेत। त्यांचा मुख्य उद्देश काय, की समाजाच्या हातामध्ये खऱ्या गोष्टी आल्या पाहिजेत, खरा इतिहास आला पाहिजे, इतिहासाबद्दल लोकांना खरे सत्यता वाटली पाहिजे। त्यामुळे त्यांचा मुख्य उद्देश काय, की इतिहास हा काही गोष्टीरूपी नसून, हा काही भाकडकथा नसून, इतिहास ही काही चांगली गोष्ट आहे, आणि इतिहास हा विषय जो आहे अतिशय समाजाशी निगडीत आहे, त्यामुळे समाजाशी संबंधित असल्यामुळं समाजातल्या सगळ्या घडामोडी इतिहासामध्ये आल्या पाहिजेत, हे या कशामध्ये सांगितलेलं आहे, अँगल्स प्रणालीमध्ये। यासाठी मुख्य योगदान जे फ्रेंच फ्रान्सचे जे विचारवंत होते त्यांचे योगदान अतिशय महत्त्वाचं आहे। आता आणखी एक महत्त्वाचा भाग जो आहे तो म्हणजे जगामध्ये स्त्रिया। पूर्वीच्या काळी आपल्या इथे मेल डॉमिनंट सोसायटी होती, पुरुष प्रधान संस्कृती, पुरुष प्रधान संस्कृती असल्यामुळे काय होतं, पुरुष म्हणतील तेच खरं होतं, स्त्रिया शिक्षणापासून दूर होत्या, स्त्रियांना काही समाजामध्ये वावरण्याचा अधिकार नव्हता, चूल आणि मूल एवढं स्त्रिया फक्त पाहायच्या, त्यामुळे काय होती, स्त्री ही जी आहे ती विचारापासून दूर होती। मग फ्रान्समध्ये काय झालं की स्त्रीवादी इतिहास लेखन करून, मग सिमॉन द बोवा नावाची फ्रेंच एक स्कॉलर लेडी होती, अतिशय हुशार लेडी, तिने काय केलं की स्त्री हा एक सामाजिक घटक आहे आणि त्या स्त्रीला सुद्धा सामाजिक मान्यता असली पाहिजे, मग स्त्रीच्या काही चळवळी आहेत, स्त्रियांनी त्यांच्या हक्कासाठी, त्यांना संबंधित हक्क मिळवण्यासाठी, अशा गोष्टीसाठी जे काही केल्या काम, त्यांचं जी नोकरी आहे, सगळ्या गोष्टीसाठी, शिक्षणासाठी ज्या काही चळवळी केल्या आपल्या देशामध्ये, पण बऱ्याच महान स्त्रिया होऊन गेल्या, है की नाही, सावित्रीबाई फुले वगैरे, तर त्या सगळ्यांचं काय केलेलं आहे, यांचा पण दृष्टिकोन असला पाहिजे, यांचं सुद्धा काय, यांच्या पण गोष्टी आपण इतिहासामध्ये घेतल्या पाहिजेत, जेणेकरून ज्या नेक्स्ट जनरेशनच्या जे लेडीज आहेत, मुली आहेत, यांना सुद्धा प्रेरणा मिळाली पाहिजे। म्हणून स्त्रीवादी इतिहास लेखन हा सुद्धा एक भाग इतिहासाचा आहे, 1990 नंतर याला जास्त मान्यता मिळाली, आणि स्त्री हा एक समाजाचा भाग आहे अशा पद्धतीची मान्यता मिळाल्यामुळे स्त्रीवादी दृष्टिकोनाला पण, इतिहास लेखनाला पण मान्यता देण्यात आली। आता महत्त्वाचा आहे मायकल फुको, शेवटचा याच्यामधला या पाठामधला शेवटचा जो विचारवंत आहे तो आहे मायकल फुको, हा पुन्हा हा फ्रेंच इतिहासकार आहे, त्याचा कालावधी 1926 ते 1984। आर्किओलॉजी ऑफ नॉलेज, ह्यांनी काय केलं बघा, प्रत्येकाचं वेगवेगळं काहीतरी वैशिष्ट्य आहे, यांनी काय केलं, इतिहास कसं, इतिहासामध्ये इतिहास म्हणजे केवळ राजा लोकांशी राजकीय संबंधाशी नाही, प्रत्येक गोष्टीला इतिहास आहे। मग यांनी काय केलं, इतिहास ही एक मनोविकृती आहे, त्यांनी इतिहास ही मनोविकृती माणसाच्या विकृती संबंधित आहे, त्यामुळे वैद्यकशास्त्र आहे, चित्रकला आहे, संगीतकला आहे, नृत्यकला आहे, चित्रपट निर्मिती आहे, दूरदर्शन आहे, तुम्ही प्रत्येक गोष्टीला इतिहास आहे। जसं मी तुम्हाला पहिल्या पाठामध्ये सांगितलं की अमेरिकेच्या युनिव्हर्सिटीचा इतिहास सांगितला, तुम्हाला हार्वर्ड युनिव्हर्सिटीचा इतिहास, जॉन हार्वर्ड नावाच्या माणसामुळं आणि अमेरिकेची हार्वर्ड युनिव्हर्सिटी स्थापन झाली, तशा पद्धतीचा इतिहास असतो, प्रत्येक गोष्टीला इतिहास असतो, जगामध्ये जे काही घडलेलं आहे त्यामुळे काय, प्रत्येकाचा जे काही तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये जाणार, समोर तुम्हाला काय करायचं, वैद्यकशास्त्र म्हणजे मेडिकल सायन्समध्ये तुम्हाला समजा स्टडी करायचं, तर पहिल्यांदा काय ते हिस्ट्री ऑफ मेडिकल सायन्स, सपोज तुम्हाला लिटरेचर साहित्यामध्ये तुम्हाला काम करायचं तर हिस्ट्री ऑफ लिटरेचर, चित्रकलेमध्ये तुम्हाला समजा करिअर करायचं आहे तर चित्रकलेमध्ये सुद्धा करताना हिस्ट्री ऑफ आर्ट, हिस्ट्री ऑफ ड्रॉइंग अशा पद्धतीत तुम्हाला कळेल। त्यानंतर संगीतकला आहे, याला सुद्धा इतिहास आहे,
जुन्या काळापासून ज्या काही संगीत कला विकसित झालेल्या आहेत त्या संगीत कला सुद्धा जे घराणे आपल्या इथं आहेत त्या घरा आवाज आपण जे संगीत गातात ना त्यांना घराण्याचं नाव दिलेलं असतं ते सुद्धा त्यांचा इतिहास आहे आणि तो इतिहासामध्ये त्याला येतात प्रत्यक्ष वैयक्तिक त्या गोष्टी आहेत आपल्याला थोडा वेळ नाही. नृत्यकला चित्रपट निर्मिती दूरदर्शन अशा प्रत्येक गोष्टीला कसा इतिहास त्याला भूतकाळ ज्या गोष्टीला भूतकाळ आहे त्या गोष्टीला इतिहास साधी वाटते. ज्या गोष्टीला भूतकाळ आहे जी गोष्ट काही काळापूर्वी घडलेली आहे आणि ती आणखीने जिवंत आहे किंवा ती लयाला गेलेली आहे मग ती लयाला गेलेली असेल तरी त्याचा इतिहास आपण अभ्यासला पाहिजे. त्या लयाला गेलेल्या काही संस्कृती असतात त्या संस्कृतीमधून सुद्धा आपण अभ्यास केला पाहिजे ती का लयाला गेली मग ती त्याच्यामागची कारणे काय मग त्याच्यामध्ये काही चांगल्या गोष्टी होत्या का त्यासुद्धा आपण आत्मसात केला पाहिजे आणि ती लयाला गेली त्याची जी काही कारणं होते त्याची कारण मीमांसा केली पाहिजे आणि त्यापासून आपण नवीन काहीतरी शिकलं पाहिजे. इतिहासापासून आपण शिकलं पाहिजे आणि ते अनुभव आहे इतिहास हे काय की जुन्या लोकांचे अनुभव आहेत आणि त्या अनुभवातून आपल्याला नवीन गोष्टी कळालेल्या आहेत त्यामुळे ते सत्य आहे. मग आज आपण हा जो इतिहास लेखन पाश्चात्य परंपरा हा तुमच्या इयत्ता 10वीच्या सिलेबसचा पहिला पार्ट आहे हा इथं संपलेला आहे. तर या ठिकाणी काय केलं आपण की महत्त्वाची त्याची वैशिष्ट्ये पाहिली इतिहासाची आवश्यकता काय ते पाहिलं आणि इथे जे काही विचारवंत होते जागतिक लेवलचे दुसऱ्या देशातले त्या लोकांचा आपण अभ्यास केला आणि आपण काय केलं की त्या त्यांचे जे काही विचार आहेत त्या विचाराचा आणि इतिहासाचा काय संबंध आहे आणि त्यांनी कशा पद्धतीने मांडणी केली याच्यात महत्त्वाची गोष्ट काय की सगळ्यांच्या विचारातून एकच सिद्ध होत आहे की इतिहासामध्ये ज्या काही घटना लिहिलेल्या असतात त्यांचे पुरावे त्याचे दस्तऐवज या सगळ्या गोष्टी तपासून त्याची तर्कशुद्ध पद्धतीने मांडणी केली पाहिजे आणि त्याची सत्यता तपासून लोकांच्या हातात सत्य माहिती दिली पाहिजे हे या पहिल्या पाठामध्ये आपण शिकलेलो. आजचा हा पहिला पाठ तुमचा इथं संपलेला आहे. तरी याचा जो पुढचा पाठ आहे तो आपण पुढच्या पिढीमध्ये घेऊ. धन्यवाद. थँक्यू.